नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान. आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा. आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स सी. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे, 9421 72 71 48. शेतात नांगरणीचं काम करत असताना वादळी वाऱ्यामुळे आंब्याच्या झाडासह वीज वाहिनी कोसळून चुनाकोळवण सुतारवाडी येथील अनाजी मिरजोळकर हे जखमी झालेत. मात्र पुतण्यानं दाखविलेल्या प्रसंगावधानामुळे अनाजी मिरजोळकर हे बालंबाल बचावलेत. मिरजोळकर हे काल आपल्या घराजवळील शेतामध्ये नांगरणीचं काम करत होते. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे त्यांच्या शेताजवळून जाणाऱ्या वीज वाहिनीवर झाड पडून तारा शेतात पडल्यानं त्यांना शॉक लागला. पडलेल्या तारांमध्ये विद्युत प्रवाह चालू होता, परंतु त्यांच्या पुतण्यानं प्रसंगावधान राखून त्याच्या हातातील कोयते तारांवर फेकून मारल्यानं त्या तारा तुटल्या व सुक्या बांबूनं त्या बाजूला केल्यानं मोठा अनर्थ टळलाय. आंब्याचं झाड त्यांच्या खांद्यावर पडल्यानं ते जखमी होऊन शेतात लोळू लागले आणि बेशुद्ध झालेत. त्यांच्या खांद्याला मार लागला होता. तात्काळ त्यांना ओणी येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचार करून रात्री उशिरा त्यांना घरी सोडण्यात आले. त्यांची प्रकृती सुधारते. केवळ पुतण्याने दाखविलेल्या प्रसंगावधानामुळे मिरजोळकर हे बालंबाल बचावलेत. दरम्यान मिरजोळकर यांच्याबरोबर शेतात काम करत असलेल्या 3 महिला व 3 पुरुष यांनाही शॉक लागला. या घटनेनंतर राजापूर पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केलाय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.